काश यही सारी उम्र यूं ही जाए बीत मितवा आगे आगे चले हम पीछे पीछे बीत मितवा तर हे बघा बाईची आजची ऑर्डर बघा. बाई काय काय बनवलं? जिरा राईस, डाळ फ्राय, व्हेज कुर्मा थोडी क्वांटिटी आहे. मेन आयटम आजचं ह्यो बघा चिकन मसाला मस्तपैकी आहे. थोडी सगळं आतमध्ये गेलं रस्ते एकदम. ही ऑर्डर कशी वाटली बाईची कमेंट करून नक्की सांगा.